ओम नमः शिवाय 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 ओम हौं जूं सः ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम स्वः भुव भू ओम सः जूं हौं ओम ओम नमः शिवाय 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 ओम श्री शिवलीलामृत अध्याय 5 श्री गणेशाय नमः सदाशिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार शास्त्र वक्ते करीती विचार परिजे शिवनामे शुद्ध साचार कासया इतर साधने तया नामाचा महिमा परमाद्भूत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यांसी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्य ज्ञान पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण यथा सांग करावे प्रदोष व्रत भावे आचरिता या जन्मी प्रचित पहावी तत्वता दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षण्मासात एक संवत्सरे होय ज्ञान 12 वर्षी महद्भाग्य पूर्ण हे जो असत्य मानिल व्यासवचन त्यासी बंधन कल्पांतवरी त्याचा गुरु लटिकाच जाण त्याची दांभिक भक्ती लटिकेची ज्ञान उमा वल्लभ चरणी जयाचे मन त्याहुनी पावन कोणी नाही मृत्यू गंडांतरे दारुण प्रदोष व्रते जाती निरसोन ये विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनकादिकासी विदर्भ देशीचा भूभुज सत्यरथ नामे तेजपुंज सर्व धर्मरथ पराक्रमी सहज बंदीजन वर्णिती सदा बहु दिवस राज्य करीत परी शिव भजनी नाही रत त्यावरी शाल्य देशीचा नृपनाथ बळे आला चालुनिया आणिक तयाचे आप्त क्षोणीपाळ सहाय्य झाले बहुत सप्त दिवस पर्यंत युद्ध अद्भुत जाहले हा ऐकला ते बहुत समरभूमीसी सत्यरथ धारा तीर्थी पावला मृत शत्रुनगरात प्रवेशले राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ ओढवला परम सुकुमार लावण्य हरिणी कंटक सराटे रुतती चरणी मूर्छना येऊनी पडे धरणी उठोनी पाहे मागे पुढे शत्रू धरितील अकस्मात म्हणोनी पुढती उठोनी पळत किंवा ते विद्युल्लता फिरत अवनीवरी वाटत असे वस्त्रे अलंकार मंडित हिर्या नैसे दंत झळकत जिचा मुखेंदू देखता रतिकांत तन्मय होऊन नृत्य करी आहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गज गामिनी वनी हिंडे महासती जेवी नैषधरायाची दमयंती की भिल्ली रूपे हैमवती दुस्तरवनी तैसी हिंडे कर्म नदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडियेली शतांची शते दासी ओळंगती सदैव जिये पासी इंदुमती नाम जियेसी भूमीवरील ओळत चहूकडे पाहे दीनवदनी जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी तो प्रसूत झाली तेची क्षणी दिव्य पुत्र जन्मला तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ बाळ टाकोनी उठत बैसत गेली एका सरोवरा उदकात प्रवेशली तेच क्षणी अंजुळी भरूनी घेतले पाणी तव ग्राहे नेली ओढोनी विदारुनी भक्षिली घोर कर्माचे विधान वनी एकला रडे राजनंदन तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत धवा पातली माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही 1 वर्षाचा पुत्र ती सही कडिये घेवोनी आली तेथे तो नाही केले नाल छेदन ऐसे बाळ उमा देखून म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवनी म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून जावे तरी टाकून वृक व्याघ्र भक्षितील की स्तनी दाटूनी फुटला पान्हा नेत्री ढाळीत अश्रू जीवना
बाळ पुढे घेऊन ते ललना मुख कमळी सनलावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पय फेन धवल यती रूप धरुनी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कुणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत. भणंगासी परीस होय प्राप्त तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊन पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्व दत्ते. ऐसे बोलोनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेवोनी ते नारी देश ग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडिये खांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडता हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत शिवालय देखिले अकस्मात. आता द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलिला. अहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंडे दीन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन उमा वचन ऐकती झाली. ऋषींचे चरण उमा धरित म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. त्रिकाळ ज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोष समयी करी शिवार्चन तो शत्रू आले चहूकडून नगर त्यांचे वेढिले. शत्रूंची गजबज ऐकून उठिला तैसीच पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून शत्रू धरून आणिले. त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाची जाऊनी करी भोजन नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरोन. म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली. पूर्व वैरे ओढोनी नेली क्रोधे बक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोष काळी अव्यग्र पूजावा इंदुमौळी. पूजन सांडोनी कदा काळी सर्वथाही न उठावे. भवानी सबैसवुनी कैलासनाथ प्रदोष काळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवीत वेणू पुरुहूत वाजवीत असे. अंबुज संभव ताल सावरी भार्गवी गात असे मधुर स्वरी. मृदुंग वाजवी मधु कैठवारी नृत्य गती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र हस्त जोडून उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषींचे चरणी. तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झालिया रजनी प्रदोष पूजा आरंभावी. प्रीती करुणी गोमये भूमी सारवुनी दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इंदू इक्षु दंडे करून मंडप कीजे. शोभायमान रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण शुभ्र गंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका. सव्यभागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवपूजा. यथा सांग शिव ध्यान मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पून करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ. जय कोटी चंद्र सुशीतळ. सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करून राहते झाले एक चक्री.
4 महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत गुरुवचन यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्म हत्यांचे पाप माथा, होय सांगिता शांडिल्य. सर्व पापाहुनी पापथोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर, सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत, एकला नदी तीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखून. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत चालले. राजपुत्राच म्हणे ते समयी, अर्धद्रव्य विभाग घेई. येरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन अमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान, शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी, परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी, परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त, स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त, महाअनर्थकारिणी. ब्रह्मसुतासी तेथे ठेवून राजपुत्र चालिला. सुलक्षण स्वरूप सुंदर, मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहात तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. को द्रवीण नामा गंधर्वपती, त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशा प्रती, हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले हिमनग जामात, धर्मगुप्त सत्यरथाचा सूत. तो माझा परमभक्त, त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो, यावरी अंशुमती पाहे दुरून. न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीर सिंधूत रोहिणी रमण, काय आला कलंक धुवून. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. 32 लक्षण संयुक्त, अजानुबाहू चाप शरमंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक ज्यापरी. ऐसा तो गुणाढ्य देखून त्वरित अंशुमती सखयां प्रती सांगत. तुम्ही दुजा वना प्रती जाऊन समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणोनी त्या ललना, जात्या झाल्या आणि क वना. आणि का वना अंशुमती एकली जाणार. राजपुत्रा खुणावीत भूरुह पल्लव पसरून, एकांती घातले आसन. वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरिल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळ आकर्ण नयन, आरक्त ओठ सुकुमार. आरक्त ओष्ट सुकुमार. मंजुळ भाषिणी, नेत्र कटाक्ष बाणी. विंधिली ते लावण्य हरिणी. मनोज मूर्छना सावरुनी, वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवरा तुझपाशी, मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी, मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद, झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद, मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरु हुनी तेज विशाळ, आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ. कंठी सुदली तत्काळ, चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करून, तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित, राज्य भ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळता मात, घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती, 3 दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती, लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलूनी ते चातुर्य राशी, वेगे आली पित्यापासी. झाले वर्तमान सांगे तयासी, तो परममानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन, बंधू प्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन, तयासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन, फळ देत चालिले. यावरी 3रे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामुग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित धाडूनी उमा आणविली.
यावरी यथासांग लग्न 4 दिवस झाले पूर्ण, काही एक पदार्थ न्यून पडिला नाही तेजवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज विहिणी सदेत गंधर्वराज. लक्ष रथ 10 सहस्त्र गज, तेजपुंज 1,00,000 वाजी. 1,00,000 दासदासी, अक्षय कोश रत्न राशी. अक्षय भाते देत शक्तीसी, दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संगे देत एक सेनापती. गंधर्व बळीवंत उमा दोघा पुत्रांसमवेत मान देवोन बोळविली. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालली शीघ्र गती. कनक वेत्र पाणी पुढे धावती वाहना सवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालीला. दळभार येऊनी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गावरुनी अपार उल्हाट यंत्राचा होत भडीमार. परी गंधर्वांचे बळ फार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मर्षण. तो जीताची धरुनी जाण आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन धावती करभार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ जाहला. माता उमा बंधू शुचिव्रत त्यास समवेत राज्य करीत. 10 सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले. धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जळ शोष आवर्षण आधी व्याधी वैधव्य मरण. दुःख शोक कलह विघ्न राज्यातूनी पळाली. प्रजा भूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद. कोणाचाही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत. यौवराज्य शुचिव्रता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्त्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन. चिंतिता मनी उमा धव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती. शिव विमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगदात्मा शिव विलोकुन. जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत. हृदय धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठण लेखन रक्षण अनुमोदन. तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापा होय क्षय. जेथे जाय तेथे विजय. धनधान्य वृद्धी होय. ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरिती ऐकून ग्रंथ. तेथे कैचे दारिद्र्य मृत्य. सत्य सत्य त्रिवाचा. जे आच्या घरी शिवलीला मृत ग्रंथ. त्याची शिव पाठी राखीत. सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस. पद्य रचना फळे आली पाडास. कुतर्कवादी जे वायस. मुख रोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा. श्रीधर वरदा सर्व साक्षा. दुष्ट कर्म मोचका कर्माध्यक्षा. न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिचोत सज्जन अखंड. पंचमाध्याय गोडहा. श्री सांब सदा शिव अर्पणमस्तु. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतक मनमोहना. मद मत्सर कानन दहना. हे भव भय पाश निकृंतना. भवानी रंजना भय हारका. हिमाद्री जामाता गंगाधरा. सिंधुरे वदन जनका. कर्पूर गौरा पद्मनाभ मनरंजना. त्रिपुर हरा त्रिदोष शमना. त्रिभुवनेशा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. यदक्षर पदभ्रष्टं च मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यता देव प्रसीद परमेश्वर. विसर्ग बिंदू मात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि जातिरिक्तानि क्षमस्व परमेश्वर. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा. विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी भाळा. तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शीतकंठ निळा. ऐसा शंकर शोभे ओमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर
गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाच्य उच्चारी रघुकुल तिलक रामदासांतरी जय देव जय देव. जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. ओम श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमो नमः. ओम नमः शिवाय.